MR जोशींची मला इंट्रोडक्शन करून द्यायची, तर त्यांची कशी इंट्रोडक्शन थोडक्यात करून द्यायची मला काय माहिती नाही, पण त्यांचं काम खूप अफाट आहे, पण ते नेहमी बॅकग्राऊंडमध्ये राहिलेले आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांची पुस्तकं फक्त माहिती आहेत. मला श्रीश देशमुखांच्या मुळे त्यांचं काय काय चाललेलं असतं ते कळतं. आणि प्राचीन मराठी वाङ्मयाचा त्यांचा खूप अभ्यास आहे, नाथ संप्रदायाचा आहे, समग्र रामदास आणि समग्र तुकाराम हे पण आहे. आणि आता मला वाटतं श्री विठ्ठल आणि पंढरपूरवर तुम्ही सर काम करताय अजून का झालंय ते? हो, सो ते पण चालू आहे. आणि त्यांची खूप ह्याच्याबद्दल ज्ञानेश्वरी चरित्र संशोधन म्हणजे खूप आहेत, सगळ्या संत परंपरा संप्रदाय आणि खूप हस्तलिखित, म्हणजे त्यांनी किती तऱ्हेचे मठ आणि हे. पण त्यांच्याशी बोलताना मला काय काय दरखेपेला समजतं. सर तुम्ही म्हणाला होतात की तुमच्या गुरुजींनी पण, म्हणजे आपण केव्हा तरी जबलपूरला जाणार आहोत करोना संपलं की, असं तुम्ही म्हणाला होतात. आय मीन प्रॅक्टिकल आस्पेक्ट बद्दल मी त्यांना जास्ती आय होप टू हिअर फ्रॉम मोर. ठीक आहे. सो विथ दिस आय कॅन रिक्वेस्ट सर, आपण बोलू शकाल, करू शकाल. मान्यवर सर्व मंडळींना मी मनपूर्वक अभिवादन करतो. आपण सर्व ज्ञानवंत आणि ज्ञानप्रेमी लोक आहात आणि आपलं अध्ययन आणि आपल्या अध्ययनाच्या कक्षा या कितीतरी विशाल आणि श्रेष्ठ स्वरूपाच्या, त्या आपल्या ज्ञानवंत प्रणालीला मी मनापासून वंदन करतो आणि माझ्या विषयाकडे वळतो. मला जेव्हा मॅडमनी हा विषय दिला तेव्हा मला मनापासून आनंद झाला आणि तो व्यक्त करतानाही मला एक असं वाटलं की आपण आपला विचार प्रथमतः नीट अभ्यासकासमोर सादर करीत आहोत. आजच्या समोर माझ्यासमोर 3 प्रश्न आहेत, कारण की मॅडमनी जे मला माहिती दिली होती ती एक तर भुलेश्वर मंदिराबद्दल दिली होती आणि अंबरनाथ मंदिराबद्दल दिली होती. तर त्यामुळे माझ्यासमोर वेगवेगळे जे प्रश्न निर्माण झाले, तर त्याच्यातले मी 3 तऱ्हेचे वर्गीकरण केलेलं आहे. पहिला माझा टप्पा आहे की भुलेश्वर मंदिर आणि मंदिराबद्दलचा इतिहास, हा प्रश्न हाताळायचा. दुसरा प्रश्न आहे नाथ आणि पाशुपत या ज्या 2 शैव परंपरा आहे याच्याबद्दल विचार करायचा. आणि तिसरा प्रश्न जो आहे, विषय जो आहे तो नाथपंथ, नाथपंथातला आदिनाथ आणि नाथपंथाविषयीची सगळी जी काही प्रणाली आहे, उपासना आहे, तत्वज्ञान आहे, विचार पद्धती आहे, सिद्ध तऱ्हेच्या शाखा आहे, याच्याबद्दलची माहिती. तर हे करीत असताना एक गोष्ट प्रामुख्याने दिसून येते की उत्तर भारतीय अभ्यासकांनी मनपूर्वक या विषयावर अध्ययन केलं. त्याच्यामध्ये मोठमोठी माणसं आहेत, राहुल साकृत्यायन आहे, त्याच्या हजारी प्रसाद द्विवेदी आहेत, नागनाथ आहे, अनेक मंडळी आहेत, मोठमोठी मंडळी. परंतु हे करीत असताना यांनी ते नाथपंथावर जे अध्ययन केलेलं आहे त्याला फार मोठ्या मर्यादा आहेत, कारण की त्यांनी प्रामुख्याने एक तर योग आणि तंत्रावरचे काही सिलेक्टेड ग्रंथ विशेषतः हजारी प्रसादांनी निवडले आणि त्याच्यावर निवेदन केलं. तंत्रावरचे त्यांनी 4 ग्रंथ निवडलेले आहेत, तसे 4-5 आहेत. त्यामुळे त्यांनी योगशास्त्रावर फार कमी लक्ष दिलेलं आहे. त्यांचा प्रधान उद्देश तंत्रविद्येवरचा होता, हजारी प्रसाद द्विवेदीचा. राहुल साकृत्यायन यांनी बौद्ध परंपरा याच्यावर भर दिलेला आहे. आणि त्या लोकांना ज्या सिद्धसूची प्राप्त झालेल्या आहेत त्या फक्त 2 आहेत, एक वज्रयानी सिद्धसूची आणि दुसरी वर्ण रत्नाकर या ग्रंथात आलेली सिद्धसूची. म्हणजे अशा तऱ्हेने एक बौद्ध परंपरा याच्यातून सिद्धाबद्दल माहिती होते ती माहिती, दुसरी गोष्ट सिद्ध सूचीमधून प्राप्त होणारी माहिती, आणि तिसरा मुद्दा योग आणि तंत्र याच्या सहाय्याने प्राप्त होणारी माहिती. आणि यावर त्यांनी आपली सर्व विधानही केली. पण आपण जसं महाराष्ट्राकडे येतो आणि महाराष्ट्रातल्या नाथपंथाकडे आपण पाहायला लागतो, प्राधान्याने मी त्याच्यावर भर देणार आहे. तर मला असं दिसून आलं याच्यामध्ये की महाराष्ट्रामधल्या सिद्ध परंपरेचा त्यांनी विचारच केला. अगदी हजारी प्रसाद द्विवेदींनी एक नुसता उडता उल्लेख, ज्ञानदेवाची गुरु परंपरा करून ते मोकळे झाले. परंतु महाराष्ट्रात काही अशी माहिती असू शकते, साधन सामग्री असू शकते, याची दखल उत्तर भारतीय अभ्यासकांनी
घेतली नाही. कदाचित दुर्दैवाने त्यांच्याजवळ ती माहिती नसावी आणि असली तरी त्यांना ती माहिती उपलब्ध झाली नसावी. पण त्याचा परिणाम असा झाला की त्यांनी जे जे निष्कर्ष काढलेले त्याला फार मर्यादा पडल्या, त्याच्यामध्ये मोठ्या त्रुटी आहेत. आणि काही काही तर त्यांनी म्हणजे राहुल सातपुतेने तर काही काही कल्पनेने नाथपंथाच्या निर्माण केलेल्या आहेत, त्याला कोणताही पुरावा नाही. तर अशा स्वरूपाच्या मर्यादित स्वरूपामध्ये मर्यादित साधन सामग्रीवर या संप्रदायाचा विचार होतो तो कितपत आहे हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा, हा संप्रदाय आहे हा क्या उत्तर भारतापुरता आहे का? माझं विचार उत्तर आणि दक्षिण भारत ही तुलना करण्याचं नाही. माझा उद्देश प्रामुख्याने नाथ संप्रदाय आणि नाथ संप्रदायात जे अखिल भारतीय स्वरूपाचे संलग्न संप्रदाय त्याचे भौगोलिक आणि ऐतिहासिक पद्धतीचा शोध घेणं हा माझा प्रधान उद्देश आहे. आणि म्हणून या दृष्टीने जर आपण विचार केला तर शैव परंपरा, ज्याला आपण आगम आणि निगम असे दोन भाग म्हणतो, निगमाचा भाग वेदाकडे आहे आणि आगमाचे जे ज्या शाखा आहेत त्याचे अनेक शाखा आहेत. पण त्यापैकी त्या शाखातून 3 शैव परंपरा प्राधान्याने उदयाला आले. इतरही आहेत परंतु 3 माझ्या समोर आहेत. एक काश्मीर शैवागम आहे, अभिनव गुप्त परंपरेतला. वसुगुप्तापासून तो सुरू झालेला आहे, अभिनव गुप्तापर्यंत तो प्राधान्याने आलेला आहे. दुसरा जो आहे तो पाशुपत आहे. आणि लाकुलिश परंपरा ही मात्र अति प्राचीन आहे. चंद्रगुप्ताच्या शिलालेखामध्ये जो 4 पाशुपत संप्रदायाचे उल्लेख आलेले आहेत आणि याचा अभ्यास केला, त्या भांडारकरांनी याच्यावर लेख लिहिला. इपिग्राफिक ऑफ इंडियावर त्यांचा मोठा लेख आलेला आहे आणि त्यांनी असं सिद्ध केलं की लाकुलिश परंपरा ही चंद्रगुप्त मौर्यकालीन आहे. मौर्य नाही, चंद्रगुप्तकालीन आहे. मौर्य चुकून शब्द वापरला मी. परंतु गुप्ताच्या यावर ही लाकुलिश परंपरा होती. आता तर शके 50 इथपर्यंत ते जाऊन पोहोचले आहेत. म्हणजे शके 50 पासून नंतरचा इतिहास, 2000 वर्षापूर्वीचा इतिहास हा पाशुपत सांप्रदायिकांचा आहे. गंमत अशी आहे की मी विठ्ठल आणि पांडुरंग याच्यावर अभ्यास सध्या करीत आहे. ते करीत असताना शैवांचं, कारण पांडुरंग म्हटल्यानंतर शैवांचा विचार करावा लागतो. तर जवळजवळ 38 ताम्रपट आणि शिलालेख या पाशुपत संप्रदायाचे आतापर्यंत उपलब्ध झाले. त्यातल्या विविध शाखा पाहिल्यानंतर या प्रदेशाचं भौगोलिक स्थान काय काय आणि त्या भौगोलिक स्थानाशी संलग्न असणारे इतर संप्रदाय कोणते आहेत हे प्रश्न त्याच्यामधून निर्माण होतात. म्हणून पाशुपत शाखा, त्याच्यानंतर दुसरी लाकुलिश, पाशुपत लाकुलिशी एक शाखा, अभिनव गुप्ताची दुसरी, काश्मीरची दुसरी शाखा आणि तिसरी नाथ शाखा, नाथ परंपरा. या 3 शैव परंपराने जवळजवळ भारतवर्ष संपूर्ण व्यापलेला आहे. मला कल्पना आहे की तामिळनाडू आणि कर्नाटकात शैव संप्रदायाच्या वेगळ्या पद्धतीच्या शाखा आहेत. परंतु प्राधान्याने आपण विचार जर केला तर या 3 संप्रदायाच्या शाखा आहेत आणि यांनी केलेलं कार्य या संदर्भामध्येच आपला विषय या ठिकाणी येतो आहे. आणि म्हणून महाराष्ट्रापुरता जर आपण विचार केला, आपलं जेव्हा माझ्याकडे यांच्याकडून पत्र आलं तेव्हा त्या पत्रामध्ये त्यांनी एक विधान केलेलं आहे की आम्हाला जवळजवळ भुलेश्वर मंदिराचा विचार करीत असताना कोणत्याही स्वरूपाचे शिलालेख उपलब्ध झाले नाही, इन्स्ट्रक्शन्स उपलब्ध झाले नाही. मी आपल्या समोर 3-4 गोष्टी नम्रपणे इथे सादर करतो. हरिश्चंद्र गडावर शिलालेख आहे. तो त्या गडावरचा शिलालेख चांगदेव आणि ज्ञानदेवाचा उल्लेख आहे. या गडाचा हा शिलालेख पूर्वी मी डॉक्टर कोलतेंना सांगितला होता आणि मग डॉक्टर कोलते यांनी महाराष्ट्र सरकारकडून त्याचे छाप बोलावले आणि विदर्भ संशोधन मंडळामध्ये हरिश्चंद्र गडावर ज्ञानदेव आणि चांगदेव नावाचा लेख लिहिलाय. विदर्भ संशोधन मंडळ वार्षिक. आता मध्यवर्ती या ठिकाणी नाही, कोरोनाच्या याच्यामुळे मला ते आणता आलं नाही, तर मी पुरावा ताबडतोब दिला असता तो. आणि गंमत अशी की कोलत्यांच्या विधानावर त्याला पोषक असं डॉक्टर मिराशींचं टिपण आहे. म्हणजे आपल्याला असं दिसून येतं की महाराष्ट्रातील हा हरिश्चंद्र गड, हा जो गड आहे, हा हरिश्चंद्रगड याचा विवेचन करीत असताना आपण सर्रासपणे अहमदनगर जिल्हा असा शब्द वापरतो. अहमदनगर जिल्हा वापरण्याच्या भौगोलिक बद्दल माझा आक्षेप नाही, पण त्याच्यामुळे नकळत काय होतं की हरिश्चंद्रगडाचं
पूर्वीचं त्याच्यापूर्वीचं काय महत्व आहे हा पॉइंट लक्षात येत नाही. म्हणून भौगोलिक सीमा लक्षात घेत असताना आपल्याला असं दिसून येतं की त्यावेळेस यादवांच्या राज्याला सुरुवात झाली होती आणि सेऊन देश म्हणून तो प्रदेश होता जो अहमदनगर जिल्हा आज म्हणतो. तो सुरुवातीचे जे यादव आहेत सेऊन चंद्र वगैरे ही मंडळी त्यांच्या परिवारामध्ये त्यांच्या ताब्यामध्ये हा हरिश्चंद्रगड होता. आणि म्हणून नाथपंथाचा विचार करीत असताना आपल्याला नुसत्या मोगल टर्म्स आणि भौगोलिक टर्म्स जर आपण वापरल्या तर पुष्कळदा त्यामधून आपल्याला पूर्व इतिहास पाहण्याकडे जरा आपलं दुर्लक्ष होतं किंवा झालेलं आहे. पण हरिश्चंद्रगडाचे शिलालेख हा अतिशय महत्वाचा शिलालेख आहे. त्याच्यामध्ये सिद्धांची नावं आलेली आहे. ती जर आपण घेतली तर तो भाग आपल्या विषयाला फार अतिशय उपयुक्त राहील. दुसरा शिलालेख जो आहे तो वेळापूरचा आहे. तो प्राचीन मराठी कोरीव लेखामध्ये डॉक्टर तुर्पणी ते 2 शिलालेख छापलेले आहेत. तिसरा जो आहे तो नेवासेचा आहे. तोही त्यांनी छापलेला आहे. पण तो छापताना त्यांनी सांगितलं की हा कणेरी सिद्धच आहे आणि कणेरी हा नाथ सूचीमध्ये येणारा सिद्ध आहे. आणि चौथा जो आहे तो उल्लेख देवाचा आहे. तर हे शिलालेख जर आपण तपासले तर आपल्याला काय दिसून येतंय की एक वटेश परंपरा इथे उद्भवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये नाथपंथाचा विचार करीत असताना या वटेश परंपरेकडे बऱ्याचशा प्रमाणामध्ये दुर्लक्ष झालेलं आहे. जो काही विचार झालेला आहे तो गौण आणि दुय्यम भावाने झालेला आहे. परंतु वटेश परंपरेचा स्थान जर आपण पाहिले त्याचा जर आपण शोध जर घेतला तर आश्चर्याची गोष्ट अशी की हरिश्चंद्रगड, पुरंदराचा गड आणि वेळापूर हे गाव पंढरपूर जवळ. म्हणजे आपल्या लक्षात येईल की हरिश्चंद्र, पुरंदर आणि वेळापूर आणि चौथं आळंदी हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये नेमकं भुलेश्वर हे स्थानित आहे. आणि म्हणून या परंपरेचाच अभ्यास, या परंपरेतील सिद्ध परंपरेचा आणि शैव परंपरेची दखल, या परंपरेतील इतर जे जे संप्रदायाचे सिद्ध आहेत यांची जर दखल जर आपण घेतली तर भुलेश्वर मंदिराचं कोडं उकळल्या जाईल, नीट तऱ्हेने आपल्याला ते मांडता येईल अशी माझी आज धारणा आहे. विशेषतः आपल्याला दिसेल की हा वटेश परंपरा जी आहे हा वटेश्वर मुक्ताबाईच्या नावाने आलेला आहे. आणि महाराष्ट्रातील एका अभ्यासकाने मुक्तेश्वर, चांगदेव आणि वटेश्वर त्याच्यात फारच गमतीची विधानं केलेली आहेत. आपली सर्वांची क्षमा मागून ती बातमी आपल्या समोर सांगतो. एकदा पुण्याला मी आलो असताना विक्रम शेटेकडे मी गेलो आणि त्या ठिकाणी तो विषय निघाला. त्या ठिकाणी ज्यांनी हा चक्रपाणी चांगदेव नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे ते विद्वान तिथे आले होते आणि नरहर पुरणकरी आले आणि त्याने सांगितलं की मुक्ताबाई आणि चांगदेव हे सर्व पूर्वीचे आहेत, यांचा ज्ञानदेवाशी काही संबंध नाही. मी कुरणकरांना प्रश्न विचारला की याला पुरावा काय, हे चांगदेव आहेत म्हणजे तेच चांगदेव आहेत. म्हणून मी त्यांना सहज गमतीने प्रश्न विचारला की अहो कुरणकर, आपलं नाव आणि याचं नाव नर गाडगे यांचं नाव एकच आहे. नर कुरणकर आणि नर विष्णू गाडगे दोन्ही एकच आहेत ना. तर नावावरून अशा स्वरूपाची या हरिश्चंद्रगडाबद्दल किंवा विशेषतः वटेश्वराबद्दल ज्या काही उपपत्ती सादर करण्यात आलेल्या आहेत त्याचं पुन्हा नीट मूल्यांकन करण्यात आलं पाहिजे. म्हणून चांगदेवाचा तत्वसार हा वटेश्वर ग्रंथ 1236 मधला आहे. त्याच्या अगोदर हरिश्चंद्रगडावरचा शिलालेख आहे. आणि हे जर आपण पाहिलं आणि 1222 मध्ये वटेश्वराची मंदिरं ही वेळापूरमध्ये बांधण्यात येतात आहे. म्हणजे हा पट्टा जर आपण पाहिला तर वटेश्वराचे ग्रंथ आज आहे, त्याची मंदिर आज आहे, त्यांचं नाव येत आहे. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये ज्या सिद्ध सूची होतात त्याच्यामध्ये चांगदेव वटेश्वराची एक पूर्ण सिद्ध सूची आहे आणि त्या सूचीमधले नाथ सिद्ध किंवा कोणचे सिद्ध हे जर तपासले तर आपण फार वेगळ्या मार्गाकडे जाऊ शकतो. आणि म्हणून तत्वसार ग्रंथ आणि त्याच्यानंतर रसेश्वर शाखेशी हा वटेश्वर संबंधित आहे. नेवासेचे कणेरी सिद्ध हा सुद्धा नाथपंथातल्या रसेश्वर संप्रदायाशी संबंधित आहे. ती एक उपशाखा आहे आणि या रसेश्वर संप्रदायाचा प्रवर्तक नागार्जुनाकडे जावं लागतं.
म्हणजे आपल्याला असं दिसून येतं की रसेश्वर शाखा, नाथ कणेरी शाखा आणि नागार्जुन वटेश्वर शाखा, या 3 शाखांचा जर आपण अभ्यास केला तर आपण पुरंदर पासून ते वेळापूर पंथाच्या पट्ट्यातील ज्या नाथपंथांच्या किंवा सिद्धांच्या ज्या हालचाली झालेल्या आहेत त्याच्याबद्दल आपण थोडाफार विचार करू शकतो. त्या दृष्टिकोनातून आपल्याला आजच्या लोकांनी केलेल्या गोष्टी आहेत त्याचं पूर्ण मूल्यांकन करता येतं, नवीन पद्धतीची माहिती करता येतं. आणि म्हणून भुलेश्वर हे जे मंदिर आहे, हे मंदिर या हरिश्चंद्र गडाशी संबंधित आहे की काय, किंवा त्याच्या परंपरेतील, कारण की हरिश्चंद्र गडावर नुसतं शिलालेख नाही, तिथे मूर्ती आणि शिल्प आहेत. तर त्या तिथली शिल्प आणि भुलेश्वर मंदिराचे शिल्प भौगोलिक दृष्टीने मला असं वाटतं आपण फार लांब नाही तिथं, कारण की पुरंदर, भुलेश्वर आणि हरिश्चंद्रगड याचं अति लांब अंतर आहे असं आपल्याला काही म्हणता येणार नाही. आणि म्हणून भुलेश्वर मंदिराचा धागेदोरे या परंपरेशी, हरिश्चंद्रगडाच्या परंपरेशी आहे का याचा आपल्याला शोध घेता येईल. हा शोध घेताना एक गमतीची गोष्ट माझ्या लक्षात आली. मॅडमला ती गोष्ट मी सांगितली, आपल्या परवानगीने ती इथे मी सादर करतो. नागपूर मुंबई रस्त्यावर अकोला नावाचं गाव आहे आणि या अकोला जिल्ह्यामध्ये, मी मूळचा अकोल्यात आहे, आणि या अकोल्यापासून उत्तरेला नरनाळा किल्ल्याच्या खाली अकोट नावाचं गाव आहे. या अकोट गावाचा उल्लेख अंगुष्ठ ग्राम म्हणून, अंगुष्ठ स्थान म्हणून हा जो मल्हारा ताम्रपट मिराशींनी प्रसिद्ध केला, म्हणजे मुंडराजे, विदर्भातले मुंडराजे, वाकाटक आणि मुंडेराजे यांचा इतिहास जो मिराशींनी मांडलेला आहे त्याच्यात त्या अंगुष्ठ ग्राम किंवा अंगुष्ठ प्रदेश असा येतो. म्हणजे हा प्रदेश अतिशय प्राचीन आहे. थोडक्यामध्ये नरनाळा किल्ला आणि आजचं अकोटचं गाव, आणि या अकोटच्या शेजारीच एक 5-7 मैलावर मुंड नावाचं गाव आहे. आज ते खेडेगाव आहे, पण ती आता जो मल्हारा ताम्रपटाचा उल्लेख केला, त्या मल्हारा ताम्रपटामध्ये मुंड राजेच होते. आणि विदर्भामध्ये मुंड नावाचं गाव मला एकमेव मिळालेलं आहे. हो ना, माझा अजूनही असा समज आहे की मुंड राजाची हे मूळ वसतिस्थान असावं किंवा कदाचित ती राजधानी असावी, कारण की मल्हारा ताम्रपट हा त्याच पट्ट्यामध्ये पुढे अचलपूरच्या ह्याच्यात मिळालाय. 30-40 मैलाचं ते अंतर आहे. म्हणून आपण हा जर असे सगळे उल्लेख केले तर या अकोटमध्ये आजही भुला, वराडामध्ये वेटा म्हणजे गल्ली, पेठ असा अर्थ आहे. हा शब्द वराडी शब्द आहे, वेटाळ असं म्हणतात. तर तिथे भुलाबाई वेटाळ नावाची एक पेठ आहे, आजही आहे ती. आणि त्या भुलाबाई वेटाळमध्ये एक मंदिर आहे, त्याला भुलोजीचं मंदिर म्हणतात. तर हे भुलोजीचं मंदिर आणि त्या ठिकाणचा तो बेटा आपल्याला काहीतरी एक नवीन सांगताय. मला महाराष्ट्राबद्दल अधिकार तरी बोलता येणार नाही, पण विदर्भाचा मी असल्यामुळे बरीचशी आपल्याला माहिती निश्चितपणे देऊ शकतो की विदर्भामध्ये मुलींचा एक खेळ आहे. गणपतीचं विसर्जन झाल्यापासून तर गणपतीचा दुसरा दिवस म्हणजे भाद्रपद पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा, इकडे भुलाबाईची गाणी गातात, मुली गातात, महिनाभर गातात आणि मग फिरबाजून ते उत्सव करतात. आणि त्या भुलाबाईच्या मातीच्या मूर्ती आजही विदर्भामध्ये गावोगावी मिळतात त्यावेळेस, म्हणजे केव्हा भाद्रपद अश्विन महिन्यामध्ये, ज्या जसं सर्व ठिकाणी गणपतीच्या मातीच्या मूर्ती मिळतात तसे गावगावचे कुंभार लोक अशा त्या भुलाबाई आणि याच्या म्हणजे त्या भुलाबाईच्या आणि भोलोजीच्या मूर्ती गावोगाव लोकांना विकतात. त्या खेड्यापाड्यात सुद्धा त्या मिळतात. हे पाहिल्यानंतर आणि ती गाणी थोडीफार तपासल्यानंतर एक गंमत असं की भुलोजी राणा, त्या म्हणजे हे लोकगीत आहे. भुलोजी राणा, त्या मुली ज्या गातात त्या लोक परंपरेतली गीत आहेत. तर त्याच्यामध्ये त्या भुलोजी राणा आणि भुलाबाई यांचा प्रेमाचा संवाद, प्रेम कह दिलेला आहे काही किंवा, आणि ती रुसते वगैरे असा तो गमतीदार आहे. त्या मुली गातात कुठल्या. तर भुलोजीला राणा म्हटलेलं आहे तेव्हा एक कल्पना आलेली आहे. तो पुरावा अजून शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर तो कदाचित राजा असावा, कोणता तरी स्थानिक राजा कुठला तरी तो असावा. आणि मग त्याच्या संदर्भामध्ये हे कालांतराने या गोष्टी निर्माण झाल्या असाव्या. आणि या हेतूने याचा उद्देश मला असं नुसतं एकाने तोंडी सांगितलं की पूर्ण महात्म्यामध्ये असण्याची शक्यता आहे. आता या करोनामुळे जी काही बंधनं आली त्याच्यामुळे त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन आणि ती पोथी पाहण्याला की जाताच आलं नाही.
त्याचा शोध नंतर घेता येईल. आपल्या सगळ्या अभ्यासकांच्या समोर ही गोष्ट मी सादर केली की मॅडम ज्या भुलेश्वर मंदिराचा उल्लेख करतात आहे ते भुलेश्वर हरिश्चंद्रगडाच्या प्रभावामधलं आहे. दुसरी गोष्ट याच्या संबंधीची मूर्ती आणि मंदिर, त्याची एक मंदिर विदर्भामध्ये आहे, ते अकोट या ठिकाणी आहे, आणि त्या संदर्भातली गाणी, लोक परंपरेतली गाणी आजही विदर्भामध्ये प्रचलित आहे. म्हणजे अशा तऱ्हेने ही वटेश परंपरा आणि वटेशाशी संबंधित हा भुलेश्वर आहे की काय, हा त्याच्यात एक निघणार हे अनुमान, हे कच्चा अनुमान आहे, मला कल्पना आहे याचं, पण तो जिथे काहीच नाही तर अशा कच्च्या अनुमानाने पक्क्या अनुमानाकडे आपण जाऊ शकतो. या कल्पनेने मी आपल्या समोर ही गोष्ट या ठिकाणी सादर केली. दुसरी गोष्ट नाथ संप्रदायाबद्दलची आहे, आणि ती अशी की विदर्भामध्ये किंवा विदर्भापेक्षा महाराष्ट्रामध्ये जे काही नाथसिद्ध आणि नाथ परंपरा उपलब्ध झालेल्या आहेत, त्याची उत्तर भारतीय अभ्यासकांना 2च नाथसिद्धांच्या परंपरा मिळाल्या. मी शोध घेतल्यानंतर मला 4 मिळाल्या. म्हणजे आज 6 परंपरा आपल्या जवळ आहेत. नाथ संप्रदाय या ग्रंथात मी त्या 6 संप्रदायातल्या सिद्धांची नावं आणि संपूर्ण सूची ती छापलेली आहे. त्यावरून एक वरवर नजर जर टाकली तर आपल्याला असं दिसून येतं की एकूण 6 संप्रदाय सिद्ध सूचीमध्ये, म्हणजे नाथ संप्रदाय सिद्ध आणि सूची हा जर विचार केला तर 350 सिद्धांची यादी आपल्याला मिळते. त्याच्यात वज्रयानी आले, वर्णरत्नाकर मधले आले आणि महाराष्ट्रामधले. पण त्याचं अधिक वर्गीकरण जर केलं तर 105 सिद्ध 350 पैकी हे उत्तर भारतीय सिद्ध यादीमध्ये उपलब्ध होत नाही. 105 सिद्ध हे 4 सूचीमधून केवळ महाराष्ट्रामध्ये मिळतात, आणि म्हणून या 105 सिद्धांची नावं ही महाराष्ट्रातल्या सिद्ध परंपरेशी, पर्यायाने नाथ संप्रदायाशी आणि पर्यायाने शैव परंपरेचा जो इतिहास आहे त्याच्याशी संलग्न आपण जर मांडली तर ते काही फारसं चूक होऊ नये. त्याच्यानंतर या 350चा विचार केल्यानंतर आपण नाथपंथामध्ये काय नुसते 84 सिद्ध नाही, तर त्याच्यामध्ये नवनाथ आहे. तर ही नवनाथाची कन्सेप्ट काय, तर जसे आपण वारकऱ्यामध्ये फड आहे आणि त्या प्रत्येक फडाचा एक प्रमुख आहे, तसे नवनाथ एकेका संप्रदायाचे प्रमुख आहेत. तर अशी किती फड आहेत की किती गट आहे, आपण गट म्हणू, फड शब्द वापरल्याने काही म्हणणार नाही, तर असे एकूण 38 नवनाथ. म्हणजे नवनाथ या नावाने ज्या ज्या सूची आजपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी आढळतात किंवा प्रसिद्ध झालेले आहेत व प्रकाशित झालेले आहेत, त्या नवनाथामध्ये नवनाथ या शीर्षकाखाली एकूण 38 सिद्धांची नाव आहेत, नवनाथ सिद्धांची आहेत. आश्चर्याची गोष्ट अशी की हे जे 38 नवनाथ नावाने प्रसिद्ध होतात वेगवेगळ्या नवनाथ नामावलीतून, यामध्ये एकही उत्तर हिंदुस्थानातील बौद्ध किंवा तिबेटी सिद्ध नाही. ही एक अतिशय महत्वाची गोष्ट या तुलनेतून आपल्या नजरेला येते. म्हणून महाराष्ट्रातले केवळ 105 सिद्ध, जे उत्तर हिंदुस्थानातले ते 105 सिद्ध, त्यांच्या परंपरा, त्याच्यानंतर 38 नवनाथ ही माहिती, आणि त्याच्यानंतर आदिनाथ परंपरा जी आहे, तर या आदिनाथ परंपरेमध्ये आम्ही आहोत असे जे स्वतःला सांगतात, क्लेम करतात, असे जे सिद्ध आहेत त्यांची यादी मी पाहिली केलेली आहे. ते एकूण 178 आहे. म्हणजे 350 यादी जी 6 सूचीमधून आपल्याला उपलब्ध होते, त्या 350 मधून 178 हे स्वतःला आदिनाथ परंपरेतले म्हणतात. आता या आदिनाथ परंपरेच्या मग शाखांचा इतिहास, शाखा उपशाखांचा इतिहास हा नाथ परंपरेतला येतो, ही गोष्ट उघडच आहे. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट अशी की या सिद्ध सूची याच्यामध्ये मत्स्येंद्र कुठे, कारण की नाथ संप्रदायाचं व्यवच्छेदक लक्षण मत्स्येंद्रनाथ आहे. आणि ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात आहे की पिंडे पिंडाचा ग्रासू, तो नाथ संकेतीचा दंशू, परी दावणी गेला महाविष्णू. नाथ पंथामध्ये मत्स्येंद्राला महाविष्णू ही संज्ञा, आणि म्हणून ही संज्ञा कुठून आलेली आहे
तर ही त्रिपुरा विद्या जी आहे, त्रिपुराश्वरी जी त्रिपुरा विद्या आहे, या त्रिपुरा विद्येमध्ये महाविष्णूची शक्ती कमल आहे आणि विष्णूला महाविष्णू म्हटलेलं आहे, विष्णू म्हटलेलं नाही. म्हणून दशमहाविद्या आणि दशमहाविद्येचे शिव, तर दशमहाविद्यामध्ये ह्या त्रिपुरा विद्येचा प्रश्न आला इथे. तर त्रिपुरा विद्यामध्ये ज्या दशमहाविद्या आहे त्या दशमहाविद्यामधला 9वा जो सिद्ध आहे महाविष्णू आहे, तो महाविष्णू आहे, विष्णू नाही आहे. आणि त्याची शक्ती कमल आहे. आणि हा महाविष्णू पंढरपूर आहे, पांडुरंग आहे असं ज्ञानेश्वर म्हणून आहे. तर ही जी गोष्ट आहे, म्हणजे मत्स्येंद्र, गोरक्ष, म्हणजे उत्तर भारतीय अभ्यासकांनी जे काही चर्चा केली, जे काही विधानं केली, ज्या ज्या तऱ्हेने चिंतन मनन केलं, त्याचा आपण योग्य मी आदर करतो, त्याच्याबद्दल मी अगदी कृतज्ञता व्यक्त करतो. पण मत्स्येंद्राची अशी संपूर्ण व्यवस्थिशीर परंपरा, शाखा, शिष्य शाखा त्यांना कोणाला उपलब्ध नाही झाली. ती महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वर रूपाने उपलब्ध होते. म्हणजे ज्ञानेश्वर परंपरा ही नाथ पंथामध्ये नुसती गुरु परंपरेची नोंद घेणारी नाही. मी तिथपर्यंत जायला तयार आहे की महाराष्ट्रातली ज्ञानेश्वरांची गुरु परंपरा आदिनाथ, मत्स्येंद्र, गोरक्ष, गैनी आणि निवृत्ती ही मत्स्येंद्रनाथाची एकमेव परंपरा आहे. उत्तर भारतात ते अजूनही उपलब्ध नाही. मत्स्येंद्राची डायरेक्ट अशी शिष्य शाखा कंटिन्युअस विथ सक्सेशन, कारण ज्ञानेश्वरांची काही विधान आहेत. ते असं म्हणतात, भोगावी समाधी या मत्स्येंद्राने समाधी घेण्याचं ठरवलं आणि मग त्यांनी गोरक्षाला अभिषेक केला. म्हणजे त्यांनी सक्सेसर नेमला आपला परंपरेचा अधिकारी. माझ्या नंतर नाथ पंथाचा हा अधिकारी आहे असं मत्स्येंद्राने गोरक्षाबद्दल सांगितलं. ही ज्ञानदेवाची आपली शय असं आहे, ज्ञानदेवाने असे विधान केले आहे, साक्ष आहे ज्ञानदेवाची. तेव्हा आपल्याला असं दिसतं की महाराष्ट्रातली ही मत्स्येंद्र शाखा आहे. या शाखेमध्ये 3 शाखा उपशाखा आहेत. एक शाखा जी आहे मत्स्येंद्र आहे. मत्स्येंद्राचा एक या परंपरेमध्ये आपल्याला दिसून येतात आहे की 3 प्रधान लोक आहेत, आणि एक भर्तुरीनाथ आहे, एक गैनीनाथ आहे आणि एक अमरनाथ आहे. तर गैनी, अमरनाथ, भर्तुरी हे तिन्ही विदर्भाशी आणि महाराष्ट्राशी संबंधित आहे. गैनीनाथाची आदिनाथ भैरव नावाचा एक सिद्ध होऊन गेला, त्याचं नाथ लीलामृत नावाचा ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये त्यांनी भर्तुरीची स्वयंप्रकाशानंद शाखा दिलेली आहे. आश्चर्याची अशी गोष्ट आहे की तो स्वयंप्रकाशानंद हा राजा होता असं तो आदिनाथ भैरव सांगतोय. आणि त्याच्या शिष्य परंपरेत गोपीनाथ आणि मैनावतीची कथा येते. म्हणजे आदिनाथ भैरव आपल्याला एका महत्वपूर्ण शाखेकडे नेतोय. ती परंपरा आपल्याला सांगतोय की गैनीनाथ आणि प्रकाशानंदनाथ, प्रकाशनाथ दिलंय, प्रकाश स्वयंनाथ असं नाव आहे ते एक्झॅक्टली. तर हे दोन्ही मत्स्येंद्र आणि गोरक्ष परंपरेतले ही माहिती फक्त महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होते. अशा तऱ्हेने एक एक माहिती आपल्याला परंपरेने मिळत जाते. त्याचबरोबर दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की लीळा चरित्र जो म्हणजे गैनी, भर्तुरी आणि वटेश संप्रदाय. मी आपला संपूर्ण उज्जैन परिसरामध्ये 15 दिवस राहून भर्तृहरी शाखांचा शोध घेतला. पण उज्जैनशी भर्तृहरीनाथाचा संबंध आहे. वाकणकरांनी जे शिलालेख प्रसिद्ध केला त्याच्यात एक खंडित शिलालेख विक्रमादित्याचा आहे, पण त्याच्यात खंडित झाला दुर्दैवाने त्याचा शक देता येत नाही. पण लीळा चरित्रामध्ये मात्र उल्लेख आलेला आहे की हा भर्तृहरीनाथ आणि याचा बंधू विक्रमादित्य याची पत्नी मुक्ताबाई नावाची होती, आणि त्यांच्या लीळा चरित्रामध्ये आले. तर भर्तृहरीनाथाची शाखा ही आपल्याला गोरक्षनाथाच्या परंपरेतली, मत्स्येंद्र परंपरेतली, जशी गैनीच्या रूपाने आपल्याला ज्ञानदेवाची शाखा मिळते, त्याप्रमाणे भर्तुरीच्या रूपाने नाथ पंथातल्या विदर्भातल्या शाखा मिळतात. आणि तिसरी शाखा वटेश आहे. गैनी, भर्तुरी आणि वटेश या 3 शाखा मत्स्येंद्र परंपरेने महाराष्ट्रामध्ये जोपासलेल्या आहेत. त्याचा अधिकाधिक जो अभ्यास करावा तो त्याच्यातून आपल्याला तऱ्हेतऱ्हेची माहिती मिळत जाते असं दिसून येईल. त्याच्यानंतर आपण लीळा चरित्राकडे येतो. लीळा चरित्र आपल्याला अतिशय महत्वाची माहिती देते.
लिहा चरित्राबद्दल मी बऱ्याचशा पोथ्या गोळा केल्या. पोलते आणि जे वादविवाद झाले त्या बाबतीत काही मी पोलत्यांच्या बाजूने नव्हतो आणि मी पोलत्यांवर टीकाही त्याच्यामध्ये केलेली आहे. तर लिहा चरित्राच्या जवळजवळ 350 पोथ्या मी पाहिल्या. तर 350 पोथ्याचा अभ्यास करीत असताना आजचं जे लिहा चरित्र आहे, एक गोष्ट मी ओघाने करतो, थोडस पाल्ला होत असेल तर वऱ्हाडी लोक पाल्ला काय म्हणून आपण जरूर म्हणा, मी तर मान्य करतो की त्या पोथ्या प्राप्त झाल्यानंतर आजचं जे लिहा चरित्र आहे ते मुळामध्ये नव्हतं. आजच्या वासना त्या ठिकाणी होत्या, त्याच्यावरती जे शीर्षक देण्यात आलेले ज्याला आद्या म्हणतात त्या आद्या नव्हत्या, पाठांतर नव्हती, संपूर्ण मांडणीच वेगळी होती. कारण आजचं लिहा चरित्र हे जवळजवळ मूळ लिहा चरित्र झाल्यानंतर 40-50 वर्षानंतर निर्माण झाले. ते संस्कारित आहे. आणि मूळ लिहा चरित्र कसं असेल, त्या पोथ्या पाहत असताना लक्षात आलं, 7 पोथ्या त्या महंतांनी मला दिल्या होत्या. महंत ऋषीराज बाबा अमरावती त्यांनी मला त्या दाखवल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये कवडेरूप लिहा चरित्र आहे. कवडेरूप लिहा चरित्र आज ते कसं आहे, त्याची मांडणी कशी आहे, शीर्षकाने आली आहे, आद्याने आलेली आहे आणि त्या आद्यानुसार ती मजकूर आहे. तसा नव्हता. कवडेरूप म्हणजे एका गावातल्याच लिहा, ती पैठण लिहा, म्हणजे पैठणच्या सगळ्या लिहा एकत्र. मग पैठणचा तोडा म्हणजे तो तोडाचा, मग दुसऱ्या गावचा, इथे प्रतिष्ठानंतर इथे रिद्धीपूर लिहा, फक्त त्याच्या रिद्धीपूर लिहा, म्हणजे गावोवार लिहा होत्या. आणि त्या गावावर लिहा काही पोथ्यामध्ये नष्ट झाल्यामुळे कोणते किंवा कोणत्याही महानुभव अभ्यासकाला त्या ठिकाणी नुसती गावांची यादी आजही देता येते, त्यांना त्या लिहा उपलब्ध होत नाही. आणि ही गोष्ट मी जेव्हा सांगितली की मूळ लिहा चरित्र हे तोडे रूप होतं आणि ही पोथी मी पुरा यांना दाखवली शंभर रुपयांना. त्यावेळेस मला वाटते तिथे सोनतायमर कोणतरी होते आणि त्यांचं लिहा चरित्र इंग्रजीमध्ये काम करण्याचं कसं होतं, तर त्यांनी ते पाहिल्यानंतर हे फारच वेगळं आहे. म्हटलं मूळ लिहा चरित्र हे भिन्न आहे आजच्या याच्यापासून, ते संस्काराने आजचं झालेलं आहे. मूळ चरित्र हे असं अध्यारूप होतं. तर या अध्यारूप लिहा चरित्रामध्ये म्हणजे जे तोडे रूप लिहा चरित्रामध्ये त्याच्यामध्ये मला 17 नाथांची नावं आढळली आणि त्याच्यामध्ये भरतुरीनाथाचं नाव आहे. भरतुरीची भावजे ही मुक्ताबाई हिचं सुद्धा नाव. म्हणजे अशा तऱ्हेने आणि विशेषतः चक्रधर जेव्हा पूर्वार्धामध्ये आणि उत्तरार्धामध्ये पैठण परिसरामध्ये फिरतात आहे, तेव्हा आजचा मराठवाडा किंवा आजच्या मराठवाड्यातला पूर्ण औरंगाबाद जिल्हा आणि बीड जिल्हा, तर या पट्ट्यामधले जी नाथ मंडळी आहेत त्यांच्याशी ते चर्चा करतात आहे. आणि एकाला जर त्यांनी चर्चा केलेली आहे तर तू काय जाणतोच आहे, तुला कुंडलिनी योग करता येतो काय, असा सुद्धा प्रश्न चक्रधरांनी विचारले. तर अशा स्वरूपाची चक्रधराला नाथ पंथाबद्दलची जी माहिती आहे ती माहिती काही वेळा लोक परंपरेतून आलेली आहे. लुईपा बद्दलची कथा ही त्यांनी लोक परंपरेतून दिलेली आहे. कणेऱ्याची कथा त्यांनी लोक परंपरेतून दिलेली आहे. पण प्रत्यक्ष नाथ पंच सत्पुरुषांशी ज्या चर्चा झाल्या त्या जर पाहिल्या तर आपल्याला महाराष्ट्रातील लिहा चरित्रांनी माहिती दिलेली आहे ती किती उपयुक्त आहे याची जाणीव होते. आणि मग आपण असं येतो की हा नाथपंथ हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेला होता. ही सिद्ध मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेली होती आणि आजच्या त्र्यंबकेश्वर पासून मराठवाडा पट्ट्यामध्ये या नाथपंथाचे बीड पट्ट्यामध्ये या नाथपंथाचे वेगवेगळे केंद्र होते. ती केंद्र वेगवेगळ्या नावाने आता अवशेष रूपाने आहेत, सर्वच नाही, त्याचा फार बारकाईने शोध घ्यावा लागेल. की कंकाळेश्वर एक आहे. कंकाळेश्वर हा नाथ सिद्धांच्या महाराष्ट्रातील 4 यादीमध्ये येतोय आणि तो बीडचा आहे आणि तो देवीचा भक्त होता, त्रिपुरा सुंदरीचा तो भक्त होता. तर नाथपंथाचा अभ्यास करीत असताना आपण या ठिकाणी योग आणि कुंडलिनी मार्गावर येतोय. विशेषतः ज्ञानदेवाने पश्चिम मार्ग जो सांगितला ही तांत्रिक आहे आणि ही तांत्रिक संज्ञा आहे, ही योगापेक्षा तंत्र विद्येकडे जाणारी आहे. आणि कुंडलिनी शक्ती आणि शिवाचं सामरस्य झाल्यानंतर ती शक्ती पुन्हा शिवाकडे कशी येते, पुन्हा कुंडलिनी मूळ म्हणजे माकड हाडापर्यंत स्पायनल कॉर्ड तिथे ती कशी येते, ती शिवापासून वेगळी होते, हा प्रश्न आमच्या समोर आला. आणि
तेव्हा हा प्रश्न घेऊन मी इथले आमचे एक मोठे सत्पुरुष होते, ते आता समाधिस्थ झालेले आहेत, ते त्रिपुरा विद्येचे होते. तेव्हा त्यांनी सांगितलं ती शिवासह येते, ती संपूर्ण प्रोसेस त्यांनी कोणत्या पद्धतीने येते ती त्यांनी सांगितली. आणि ते सांगत असताना त्यांनी काही सूचना सुद्धा केल्या होत्या की आवळा जो आहे, हा आवळा काही 2-3 वनस्पती सांगितल्या होत्या. त्या 2-3 वनस्पती या एकत्र अशा कुटाच्या, ती वैद्यकीय रसेश्वर शास्त्राची प्रक्रिया होती. ती रानशेनी गौरीवर त्या भाजाच्या, ते मडकं अगदी पोरं कडकडीत असलं पाहिजे आणि गाईच्या याच्या शेणापासून असलं पाहिजे, इतके बारकावेचे होते. आणि मग तो लगदा किंवा तो गरम झालेला लेप पाठीमागे, ज्याला आपण पूर्ण स्पायनल कॉर्ड आणि पाठीचा पूर्ण भाग म्हणतो, त्या पाठीवर लावायचा, म्हणजे ती शक्ती बरोबर त्या ठिकाणी काम करते. इतके बारकावे त्यांनी उपासनेचे दिले होते. उपासना आणि साधना ही अतिशय घन आणि जटिल अशी प्रक्रिया आहे. आणि तिचं वर्णन ज्ञानदेवानी 6व्या अध्यायातच नव्हे तर 12व्या अध्यायामध्ये किंवा पहिल्या 5-6 अध्यायामध्ये ठिकठिकाणी दिलेलं होतं. विशेषतः भगवद्गीतेचं जो श्लोक येत आहे, प्राणान प्राणेषु जुंहती, प्राणामध्ये हवन करायचं म्हणजे काय, या मुद्द्यावर शंकराचार्यापासून वेगवेगळ्यांनी टीका केली. हिस्ट्री ऑफ इंडियन फिलॉसॉफीमध्ये दासगुप्तांनी सुद्धा हा प्रश्न उपस्थित केलाय की प्राणामध्ये हवन करणं ही काय प्रक्रिया. पण ज्ञानदेव एकमेव आहे की त्यांनी त्याची मीमांसा बरोबर केलाय. ते म्हणतात प्राणाचं प्राणेश्वरीमध्ये, कुंडलिनी शक्तीमध्ये हवन करत ही योग प्रक्रिया. म्हणजे केवळ 6व्या अध्यायामध्येच त्यांनी योग प्रक्रियेची वर्णन केली अशी नाही, तर गीता श्लोकातून पदातून वेगवेगळ्या ठिकाणी. आणि म्हणून ते असं म्हणतात आहे, एवं गुरुक्रमलाधरे समाधी धनजे आपुले. आमच्या गुरुक्रमाने, आमच्या गुरुकृपेने, आमच्या गुरुक्रमाने जे येतं ते समाधी, ती समाधी मला आज प्राप्त झालेली आहे. हे जे ज्ञानदेवाचे विवेचन आहे ते कुंडलिनी सिद्धीच आहे. या कुंडलीचे वर्णन संस्कृत शारदा तिलक या ग्रंथामध्ये आलेलं आहे. आणि डॉक्टर वुड्रॉफ हे कलकत्ता हायकोर्टाचे जज होते. पुढे ते शाक्त झाले, म्हणजे त्यांनी रामकृष्ण परमहंसावरून ती दीक्षा घेतली होती आणि त्यांनी तंत्रविद्येचा सगळा अभ्यास केलाय. शक्ती आणि शाक्त, सर्पंट पॉवर या ग्रंथामध्ये त्यांचं सगळं विवेचन आहे. नाथपंथ हा इतर योगी आणि पातंजल योगी हे योग तंत्र कुंडलिनीचा विचार करतात. नाथपंथ मात्र पश्चिम मार्ग कुंडलीचा जास्त विचार करतो. आणि या कुंडलीची पूजा अर्चा कशी काय नाथ सिद्ध करतात, याचं एक यंत्र म्हणा, ते लाकडी यंत्र आहे, त्याला कुठेही खिळा नाही त्याला. अगदी ते यंत्र ते जबलपूरला श्रीपाद आश्रमात आजही आहे, एका मोठ्या खोलीमध्ये पूजेसाठी ते ठेवलेले आहे. तर अशा तऱ्हेने हे केल्यानंतर मी शेवटच्या मुद्द्यावर येतोय. मला कल्पना आहे मी जास्त बोलतोय, बरंच लांबलचक माझं पाल्ला भाषण चाललंय, पण शेवटचा मुद्दा मी घेतोय की पाशुपत म्हणजे भुलेश्वर मंदिर पाहत असताना कोकणामधली जी यांची राजवट होती शिलाहारांची, आणि त्यांनी जी अंबरनाथ वगैरे सगळी मंदिरे बांधली, तर तो पाशुपत विद्या आणि ही नाथपंथ शाखा यांच्या पद्धतीमधून, यांच्या संलग्नतेमधून म्हणा किंवा एकमेकांच्या ओळखीमधून म्हणा, नाथांच्या विद्येचा त्यांनी उपयोग करून घेतला आणि भुलेश्वरासारखी मंदिरं त्यांनी स्थापन केलेली आहेत. एका दृष्टीने नाथपंथाचा विचार त्याच्या मागे जरूर आहे, आणि त्याच्या मागची उभारणी आणि मांडणी तत्कालीन राजे लोकांनी केलेली आहे, किंवा तत्कालीन ते जे पाशुपत संप्रदायातले शैव सिद्ध होते यांच्या शिलाहारांच्या त्यांनी केलेली आहे. एवढे करून मी हे करतो. जातात एक मुद्दा मगाशी राहिला होता, तो होता पैशाची भाषेमध्ये, आणि पैशाविषयी भाषेचा खरा सिद्ध महामोपाध्याय निराशित आहे. आणि त्यांनी विदर्भ संशोधनामध्ये मोठा लेख लिहिलेला आहे. ते असं म्हणतात की कथासरित सागरामध्ये याने जेव्हा मूळ जे कथा लिहिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जे प्रतिष्ठान वेगवेगळे प्रांतांची नावं दिली आहेत, त्याच्यात प्रतिष्ठान पासून दुसरा एक प्रांत आहे, आणि तो प्रांत आजचा वर्धा आणि हिंगणघाट तालुका आहे. आणि आजच्या वर्धा हिंगणघाट तालुक्याची जी मराठी आहे, कारण तो गुणाढ्याची पैशाची भाषा होती,
कथा सरित सागर मूळ हे पैशाची भाषेमध्ये होतं, प्राकृत भाषेमध्ये होतं. मग ते पुढे रूपांतरित झालं. पण ते रूपांतरित झालं तरी पैशाची भाषेच्या खानाखुणा, परंपरा, अवशेष काहीतरी माझी परंपरा नव्हती, ती कथा सरित सागराने नोंदवली. आणि त्याच्यासाठी त्यांनी जो प्रदेश सांगितलेला आहे पैशाची भाषेचा, तो आजचा वर्धा भाग, वर्धा जिल्हा किंवा वर्धा तालुका आणि हिंगणघाट. हिंगणघाट हा वर्ध्यापासूनचा 30-40 मैलाचा तालुका आहे. तर या पट्ट्यामधला जो प्रदेश आहे हा पैशाची भाषेमधला आहे. आणि याच पट्ट्यामध्ये पुढे कालांतराने पैशाचीचा जसा विकास होऊ लागला, म्हणजे वऱ्हाडी बोलीची ती एक बोली असेल किंवा वऱ्हाडली ती आद्य मराठी असेल. ते तर असं म्हणतं की मराठीचे पूर्वरूप आहे. मिराशीचे मत आहे, त्यांचा लेख आहे विदर्भ संशोधन मंडळामध्ये. आणि मिराशी पुढे असं म्हणतात आहे की वाकाटकांनी जे काही सगळं काम केलेलं आहे आणि मराठी त्यांचे शिलालेखामध्ये वैदर्भीय संशोधकांचा एक आग्रह होता. यकूत देशपांडे आम्हाला नेहमी सांगायचे सुद्धा, आणि माझा त्यांचा संबंध होता, आणि ते सांगते की अरे वाकाटकांचे लेख तपासत असताना त्यातले प्राकृताची रूप तू तपास. ते प्राकृताची रूप ही वैदर्भीय बोलीशी संबंधित आहे. किंवा भरतुरीची आपल्या याचं बहुभूतीचं नाटक आणि राजशेखर यांच्या नाटकातली प्राकृत जी भाषा आहे ती निश्चितपणे विदर्भातल्या बोलीशी आहे, आणि ती पैशाचीच ते कदाचित विकसित किंवा उत्तर रूप असेल अशीही त्यांची प्रमेय होती, सिद्धांत नव्हते. पण या त्यांच्या भावना होत्या. आणि वाकाटकापर्यंत हा प्रवास जो झालेला आहे, पैशाची पासून तर वाकाटक हा जो कालखंड आहे, म्हणजे सातवाहन ते वाकाटक या 250-300 वर्षामध्ये वऱ्हाडामध्ये ही बोली त्या काळात होती. कालांतराने ती इतिहास जमा झाली किंवा काय झालं याचा शोध घ्यायचा हा वेगळा प्रश्न आहे. हा जाता त्यांनी प्रश्न विचारला, मी सहज देखील मला माहिती आहे ती सांगितली आहे. याच्यात अधिक माहिती मी आपल्याला पुढे, कारण मला ते मिराशीचे सगळ्या ज्या नोट्स आहेत, मी 7 वर्ष त्यांच्या सहवासात होतो, त्यांच्या बोलण्याच्या मध्ये बऱ्याचशा नोट्स आहेत, तर त्याच्यात पाहून मी आपल्याला सांगू शकेल. माझं हे लांबलेलं भाषण आपण अतिशय शांततेने ऐकून घेतलं. आपल्या सगळ्यांच्या चरणी मी नम्रपणे अभिवादन करतो. आपली रजा घेतो. यांचा मुद्दा फार महत्वाचा आहे, कारण जे बृहत कथेची रचना झाली ती वत्सगुल्माच्या आसपास झाली, आणि तिथे पिशाची आणि पैशाची लँग्वेज होती असं म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे आता गंभीरपणाने विचार करायला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. जे काही चुकून झालं असेल माफ करा, मला काही अतिरिक्त झालं असेल तर. नाही चुकून नाही सर, तुम्ही सांगताय ते फार महत्वाचं आहे. मलाही दिसताय ते जामखेडकर सर म्हणतायत, त्यामध्ये खूपच हे आहे, तथ्य आहे. सर मग आता त्यावर देवीसिंग चव्हाणांनी सुद्धा लिहिलेलं आहे पैशाची वर. त्यांचे लेख आहेत, देवीसिंग चव्हाणचे लेखच आहेत त्याच्यावर. आणि त्यांच्या मते ती सेंट्रल एशिया मधून आलेले लोक आहेत सगळे. Can I just add a thing to this one? Just I think I don't know how much I really caught properly, Madhukarji. I think he mentioned in between that Kankaleshwar and Beed could be a center of the Nathas. It is interesting because when I visited the site, I observed that there are 2 images of Matsyendranath on the wall of the temple. Yes, it is there. Still is there is a temple at Beed today also. At Kankaleshwar only. outside. Just in the vicinity of that Devi Mandir. Professor Padigar is referring to that only. Yeah. And he says that there are 2 images of Matsyendranath on the temple. I also remember, at least one I remember. Yeah. Excuse me, sir. There is also image of Kanifnath also as well. Kanifnath. Same temple, on same temple. There is another image of Kanifnath, means Kanifnath and Bahudi Yogini. Yes. So there are more images of Nath Sampradaya. लोकल ट्रॅडिशन आणि फोक कल्चर पुष्कळ आहे, त्याच्यामुळे कानिफनाथ यांच्याबद्दल माहिती अशी बरोबर मिळून नाही राहील. तर ती इमेज ट्रेस करायची कशी करायची हा एक प्रश्न पडतो.
कारण की कान्हा आणि कानिफनाथ हा वामाचार पंथाचा असावा असं बहुडी आणि लिया चरित्रावरून दिसत आहे. चक्रधाचे गुरु किंवा ज्याला अवतार आपण म्हणतो, म्हणजे चांगदेव चक्रपाणी याचा मृत्यू जो झालेला आहे तो कामाक्षा आणि बहुडी या दोन कानिफनाथाच्या शिष्यामुळे झालेला आहे. त्या दोघी जणी त्याच्याकडे आलेल्या आहेत आणि म्हणजे तो तसा याचा वामाचार मार्ग येतोय आणि त्या प्रोसेसमध्ये त्या प्रक्रियेमध्ये त्याचा तो मृत्यू झालेला आहे. ती फार वेगळी जटिल अशी प्रक्रिया आहे, ऊर्ध्वर त्याची प्रक्रिया आहे. तर ही कामाख्या जी होती, कामाक्षी ज्याच्यामुळे याचा मृत्यू झालेला आहे, ही महाराष्ट्रामधली होती. कावळी हे जे गाव आहे, नंतर योगपूर की जोगपूर नावाचं जे गाव आहे ते गोदावरी तीरावरचं गाव आहे. ते देवीचं मंदिर आहे तिथे हा आला होता चक्रधरच्या पूर्व अवतार म्हणजे चांगदेव चक्रपाण. नंतर तो तिथे गेले. तर महानुभावांच्या लिहा चरित्रामध्ये याची अशी फार पूर्ती आणि पुसट उल्लेख आलेले आहे. त्यासाठी अजून 2-3 नीट पोथ्या पाहाव्या लागतील. तर आपल्याला या प्रश्नावर अधिक हे करायचं. कारण महानुभावांच्या फार चुपचाप आहे, त्यांनी मौन धारण केले, पण ती योग प्रक्रिया त्यांनी नोंदवलेली ही गोष्ट खरी आहे आणि ती तंत्र पद्धती. आणि अधिक हे करायचं तर वामाचारामध्ये किंवा नाथपंथामध्ये म्हणा किंवा शाक्त परंपरेमध्ये 3 प्रकार आहेत. एक पशु, एक दिव्य आणि एक वीरभाव. रामकृष्ण परमहंसांनी सुद्धा त्याचा उल्लेख आहे की वीरभावामध्ये स्त्री संघाबरोबर ती प्रक्रिया करायची आणि इट्स ए व्हेरी डिफिकल्ट प्रोसेस. तर कानिफ हा त्या परंपरेत. हा, पण ते कुठेतरी नंतर मर्ज झाले असावे नाथ संप्रदायामध्ये असं आहे, कारण ते बौद्ध कापालिक म्हणून पण त्यांचा उल्लेख आहे आणि चर्या पदामध्ये तसा उल्लेख आलेला आहे की स्वतःला ते बौद्ध कापालिक म्हणतायत आणि त्यांच्या गुरुचं नाव ते जालेंद्रनाथ असं सांगतायत स्पष्टपणे. आणि अलीकडच्या काळामध्ये सगळेजण सांगतात मुळात जालंधरनाथाची जी उपासना जी आहे ना ही वामाचार्याची आहे, दक्षिणाचार्याची नाही. आणि त्याच्यामध्ये ज्याला शाक्त परंपरे किंवा रामकृष्ण परमहंस याच्यात उल्लेख आलेला आहे की वीरभाव की स्त्रीशी संबंध ठेवून त्या प्रोसेस मध्ये ती योग क्रिया करायची. इट्स ए व्हेरी डिफिकल्ट प्रक्रिया. वज्रोली मुद्रा सर. हा एक्झॅक्टली वज्रोली मुद्रा. पण अलीकडच्या घरात वज्रयान ग्रंथांमध्ये ती आहे याचा सगळा तपशील. आणि ती वामाचार्याची मुद्रा आहे. पण अशी एक परंपरा कुठेतरी नांदत असावी त्या नाथ संप्रदायामध्ये किंवा पूर्वीच्या काळामध्ये किंवा सिद्धांचे जेव्हा एकत्रीकरण होत होतं मोठ्या प्रमाणामध्ये होती. अहो नाथपंथी सगळे हठयोगी नाहीत. बरोबर. काही वज्रोली परंपरेतले आहेत. नाथ परंपरेतले काही लोक वज्रोली परंपरेतले आहेत आणि वज्रोली ही मुद्रा आहे. तर एक सर सांगायचं. ओके, बोला. विशिष्ट पोश्चर आहे ती आणि ते संपूर्ण फिजिकल बॉडीशी संबंधित आहे ते. तर ही वज्रोली मुद्रा ही नाथपंथामध्ये हा कृष्णपाद जो होता किंवा जालंधर होता ही शाखाच होती ती सर्व. आणि याच्याशी हे नाथपंथातली बहुडी आणि कामाक्षी आहे या दोघींचे उल्लेख या क्षेत्राच्या सुरुवातीलाच आलेले, अगदी सुरुवातीला आले. मला त्या एका लिहाईमध्ये याच्यामध्ये होती मराठवाड्यामध्ये पैठणला होती तर तिथे ती सापडली, पण फार तोटक उल्लेख आहे. म्हणजे त्याचा ट्रेस घेणं हा एक वेगळा मुद्दा आहे. ओके सर. सांगायचा मुद्दा सर एवढंच की कानिफनाथांच्या आणि बहुरीची जी लीळा चित्रामध्ये जी कथा आलेली आहे त्याची शिल्प आपल्याला महाराष्ट्रामध्ये एक 7-8 तरी शिल्प मिळालेली आहेत, जे पॅनल्स आहेत आपण म्हणू शकतो की पन्हाळे काजी आणि पुणे जिल्हा ह्या भुलेश्वर परिसरामध्ये पण ते शिल्प आहेत ती जे आहेत. त्या अनुषंगानं पण आपण एक नाथ संप्रदायाचा किती भुलेश्वराशी संबंध आला असावा हे थोडंसं आपण त्या याच्यामध्ये ऍड करू शकतो. अगदी आपलं मत 100% बरोबर आहे. त्याच्यामधली एक थेअरी अशी आहे की म्हणजे त्या लोकांचं बरं की माणसाचं किंवा साधकाचं अधःपतन कुठून होतं बरं. तर अधःपतनाचे जे आपण काही नियम ठरवलेले किंवा निष्कर्ष ठरवलेले आहे तर त्यापासूनच सुरुवात करायची.
म्हणजे ती त्यांची उपासना त्या प्रोसेस पासूनच होती. अधपतन आहे ना, त्याला आम्ही इथूनच सुरू करतो. दिस इज द बिगिनिंग पॉइंट. आणि मग त्या प्रोसेस मधली मग ती शिल्प करण्यात आहे. नमस्कार सर, मला एक प्रश्न विचारायचा होता. हा, नमस्कार सर. कोण बोलतोय ते आयडेंटिफाय करतात. हा, मी गोपाल बोलत आहोत मॅम. काय हॅलो सर, मॅम, काय मी गोपाल जोगे बोलतो डेक्कन कॉलेजमधून. हा, बोला साहेब. मला प्रश्न विचारायचा होता की गैनीनाथ आणि प्रकाशनाथांच्या परंपरेबद्दल थोडी विस्तारानं माहिती द्या ना. गहिनीनाथ आणि प्रकाशनाथ. कोणाचा? गहिनीनाथ आणि प्रकाशनाथ. गैरीनाथ आणि प्रकाशनाथ हे दोघेही गोरक्षाचे शिष्य आहे असं आदिनाथ भैरव सांगून राहिला आपल्याला. मी तुम्हाला ती दाखवा आताही काढून देऊ शकतो ती आधी. आणि ते तो गोपीचंदाचा उल्लेख करून राहिले. गोपीचंद मैनावतीचा उल्लेख करतोय. ठीक आहे, थँक्यू. So, sir, Dr. Padiga, can you whatever you had to say, can you say it now? I'm sorry you had to, but it was very interesting Marathi, though it was in Marathi. We will translate it for you because most of the points I could catch. Okay. It was really enlightening for me so far as the Nath Sampradaya is concerned, because I am very little acquainted with that. That's all. Dr. Kumudji was kind enough to share with me some 7 photographs of sculptures from the Voleshwar Temple. And most of them are found on pillars. And a couple of them, I think, are on the Kakshasana. And one of them on the wall of the temple. Okay. The sculpture which I am showing you here is actually on a pillar, and it represents the image of Bhairava, unfortunately very much mutilated. I must add here that this kind of an image is frequently referred to as Chamunda in the contemporary inscriptions. You know that between 10th to 13th century, there are many persons having the name Chamunda. And I found that in one of the Hoysala images, there is an inscription below identifying this image as Chamunda. Okay, so what we call Bhairava was popular as Chamunda at that time, between 10th and 13th century. That is why I understand. Now the image is very, very simple, and I am afraid it is not completely finished. For example, if you look at the Rundamala, you can see on your right side bead-like things which are supposed actually to be rundas, and it is not finished on the left side where you only see a rope-like thing here. Okay, so I feel that this is not completely finished image. Okay, and what we see as ornaments here are obviously Rudraksha malas of various kinds on arms, on neck, on chest, etc. Okay, and since this image of Bhairava is supposed to be nude, we will have not occasion much for decorative schemes here, and therefore it looks rather a bare image for us, not suggesting very important clues to decide its style. Okay. So the image which you are seeing is Chamunda. Again, there is an image, Hoysala image, in which I found that this is inscribed as Chamunda. And though we may identify it as Bhairavi, I think we have to call it Chamunda. Now, this one is resembling in all its attributes to Bhairava, except that it has emaciated breasts. Okay, it is certainly better finished than that Bhairava image which we noticed earlier. And what is noteworthy here is the Prabha Mandala, which has a beaded border. Okay, the beads along the border are there. So otherwise, this Naga Kundalas, the Naga tied around the chest, etc., these things are common for this period. Again, the image is so much broken and simple that there is little to add to the style of this particular sculpture.
So this one is from the wall of the Voleshwar Temple. Probably it represents Kali, which is the terrific form of the goddess, with emaciated body, and it stands on a corpse, as you can see. So the lower part as well as the arms are broken, and apart from the ornaments which I have mentioned already here, what is noteworthy is the treatment of this beaded festoons above the forehead, one thing. Secondly, this Prabha Mandala, which has a serrated border. You can see the serrated border all along here. This, I think, is typical, particularly in southern Maharashtra and extreme northern parts of Karnataka, which I identified as the core area of the Chalukyas of Kalyana. So this image, of course, Ganesha dancing, again damaged a bit, but noteworthy is the Karanda Mukuta, which is frequently found for many images during this particular period. It is presently finished with undulations of the elephant head, which is perhaps most noteworthy feature of this one. I would assign it in the 12th century. Now this is, I think, from Kakshasana, Vishakanya, a common kind of image which is found between 10th and 15th century on the monuments in the region of the Chalukyas, Kalyana, as well as Hoysalas, and certainly in the region of the Sevana Desha. Okay. And what is important is that is normally preceded by a figure of a magician-like coat-wearing male before this, with a stick in hand. I don't know whether that is there here, because only this particular image has been sent to me. But what is noteworthy, so far as the style is concerned, is that it has a looped torana with suspended buds here, and the beaded border is also there. Normally, these ends of this torana would emerge from the mouth or the tail of the makaras, but here it is only a decorative motif of undefined nature. And this kind of development takes place particularly after second half of the 12th century, and continues more vigorously in the Vijayanagara period, as I have observed, particularly this feature at the end, where you see instead of makara, only a suggestion is given of some motif which may have been imagined as makara, but it is not there here. Okay. And another difference that I noticed is that at the top there should be a irtimukha, from whose mouth actually these toranas issue out on either side. But that also, that is, that I think it is not here at all. Okay. This may also be a suggestion of its slightly later date. I think a 13th century date should be appropriate for this image. Now this is another image, Durga Bhagavati. Contemporary inscriptions call this as Durga Bhagavati. That is why I have labeled it like that. And I think it is a more well finished and shows the hand of a good artist, for that matter. You can see the circular pillarlets here on either side with a square kuta on them. And then the most interesting part is this torana, which issues actually from the mouth of a makara on either side and curls in such a way that the bud would be at the center. Okay, so this kind of curling is also a feature of southern part of Maharashtra and northern part of Karnataka, as I would see during the Kalyana Chalukya period. This image is also unfinished, as you can see from the treatment of the makuta, particularly, which has no decoration at all, and also the ornaments on the chest and the neck. These are also not finished. So this is, I would say, a 12th century, 12th, 13th century image for that matter. Okay. So I'm just showing you for comparison a dated temple in Dharmapuri, I think Latur district,
Here you have on the wall a series of sculptures in which you can notice, for example, this beaded end, beaded Prabhavali that you can notice here, and these beaded ornaments, most of which were lacking in the images which we just now saw. Okay, this is a better finished temple, and it is dated in the reign of Chalukya Vikramaditya the sixth, between 1076 and 1126. Okay, and here again I am showing from the same temple this serrated decoration here at the end is again a comparable thing, but here it is not exactly serrated, but diamond shaped beads arranged along the border of the Prabha Mandala. Okay, so there are very few clues to putting it in a definite time frame, and since we have to take into consideration the presence of different artists working at the same place simultaneously, and if there are additions at a later time, then of that period they would be working there, and differences would be apparent in the execution of the images done by them. So what I feel is that overall, if we take the guideline from the later Chalukyan temples of southern Maharashtra and northern Karnataka, these would fall again in the Maharashtra series of sculptures, perhaps may have to be identified as the Sevadadesha tradition. Okay, and of course the type of this stone used also differs from what we have in Karnataka during this period. We have extensively use of schist here, but I think here it is mostly basalt that has been used in the Sevadadesha for making sculptures. So for the time, only these are the things which I can actually share with you. And thank you for that patient listening. Thank you, sir. That last image that you showed from Kedareshwar, I noticed Nandi, and I think it was that Vahan of Parvati. That is very rarely seen. I thought that. If you can see it again, I think probably it is Vishnu and Lakshmi. Can you show it? Nandi, Ayashi Nandi. Let me see. It's having wild lizard, ma'am. Yeah, this is Shiva. Har Gauri. Har Gauri. Goda is there. Gauri. Goda, yes. Goda. ओके सर, आता जामखेडकर सर तुम्ही बोलाल? Oh, Naki. Okay. It was indeed a pleasure to listen to Professor MRJoshi after a long time. In fact, he is known for his studies of the medieval Santa literature or the early Marathi literature, you can say. And my association with him goes back to something like 68, 69. So it was a wonderful thing to listen to him. It was, of course, because of his book on Natha Sampradaya that I got interested in his writings more. And the whole exposition which he gave to us very clearly gives a picture from which we have to understand certain things. I would not blame scholars like Hazari Prasad Dwivedi or others if they have not looked into this particular aspect, because they did not have the source material which is available in the early Marathi literature. And everybody, meaning many times I look at it this way, that he has got his own problem to address too. And therefore he concentrates more on that. And therefore it is just possible he might be aware also, but he is not able to emphasize his views the way we like to have it. Anyway,
the exposition which was given by Professor MRJoshi was wonderful, I would say, because then we are made aware of the Nathapantha tradition, which was very much there in Maharashtra. And I am reminded of my own way to approach Nathapantha. You see, art historians in Maharashtra, or historians also, in Maharashtra especially, because when the sultanates come, the medium of communication, especially of the royal documents, is totally different. That is either Farsi or Arabic. And therefore, those who study ancient Indian culture or ancient art, they usually say that after 13th century, the dark period starts. And therefore, we neglect all those monuments. We say that that does not fall. This is post-Yadava. We brand it as post-Yadava or something like that, and then we don't study. And those who study the medieval period, they say that this is ancient. We are not concerned with it. And therefore, both ways, this particular period, especially the period which you are studying, for example, the Voleshwar Temple, they remain in a way shrouded in something like darkness. But the studies of persons like, or scholars like Professor MRJoshi, then young persons like Sarde, who have taken interest in Nathapantha and their tradition and their visual representations. With that, so many things are coming together and the picture is becoming more and more clear. Say, for example, I had noticed that when we say that there is a period of something like Shaiva or the Vaishnava, or in Maharashtra we call the MRJoshi temple tradition or something like that, there is a complete shift as we see it. Because in the rock cut architecture, we are more concerned with the agamas. Say, for example, cave number 14. Then so many caves which are there right from something like 15th, 16th, and then up to something like 29. All these caves, they are in some way or other connected with the agamas. And then when the temple architecture starts, there is a problem. But again, persons like Dr. Kanetkar, they have helped us to understand what exactly is the position of Ambarnath. And now we are coming to Voleshwar. And during my explorations, I found, say for example, that at Putala Barav, at Sindhkhet Raja, there is a representation of Matsyendranath. So these were some of the things which are indicating that the temples, if they are to be seen in the Agama tradition, earlier it was said that, well, only the Vedic tradition was superimposed by Hemar Pant or something like that. But these are simple reactions, I would say. The temple architecture itself its study becomes quite complex, because then we are trying to identify the Agama traditions as at Ambarnath, and then also trying to understand the Natha tradition, Natha Sampradaya tradition, which must have been there definitely. And therefore, these attempts will get a boost, according to me, once they study the background, which is given by the Santa Marathi literature. They know it, or the tradition and the inscriptions as at Harishchandragarh, then probably the younger scholars will understand the monuments better. And therefore, I really congratulate Dr. Kumud Kanetkar for having this type of symposium, which is where we can join, but at the same time, a lot of, you can say, time will be given for discussions, expositions on these types of problems, which are many times they are called as for the dark period. I will just tell you another thing. That when I visited the caves at Pateshwar,
And some of the depictions there, I was more than convinced that, well, there is a connection of the Nathapantha there. And then subsequently, I wrote a small note for the gazetteer or something like that. And then later on, one of my friends, Aditya Padke, he took up the job and he wrote a complete, you can say, small monograph on that, trying to understand how there must have been a Natha tradition in that. I think, and Professor Padigar's, of course, meaning his exposition, his explanation, and because of his understanding of the you can say, Chalukyan sculpture and temples very well, he has been able to show us so many parallels, and that will help us to, in a way, pinpoint the sculptures at Voleshwar, which obviously have got an importance now because of our better understanding of the sculpture, as also trying to find out the affiliations, whether it is definitely Nathapantha or not. And one thing is the literary background. The other thing is the development of architecture as also sculpture. Both these aspects were dealt with very ably by Professor MRJoshi as also Professor Padigar. And therefore, some of the temples which were otherwise neglected, some of the traditions which were otherwise unnoticed, they are coming forth now. And scholars like Sarde, for example, they are taking interest in trying to understand the Nathapantha tradition in the temple architecture of Maharashtra. And therefore, earlier, some of these temples were simply neglected, you see. Meaning they were said that, well, some of these things we can understand, we cannot understand, and therefore we stopped with that. But with these two lines, in which expositions have been given by Professor Padigar as also Professor MRJoshi, our understanding of our own temple architecture and their traditions will be better. I am reminded, I cannot stop myself from making a reference. For example, he referred to Bhulabai and Bhulova. In Khandesh or northern Maharashtra tradition, we call it Gulabai and Bhulova. And those traditions, they continue. Meaning they were very much there. I've seen them up to my young age, you can say. Meaning it was very normal. So these traditions are very common, but that they have got such a deep significance, I could understand after MRJoshi's exposition only. And therefore, it is not only the folk traditions, the literature, and our better understanding of the architecture and sculpture styles also, that will help us to understand our own heritage in a better manner. Thank you for inviting me to participate in this. I have become more enriched, you can say, because of the expositions of these scholars. Yes. And really, I'm grateful to all of you, because my own things, my own impressions, which I had during my explorations and fieldwork, they are becoming more and more clear to me. Thank you very much. Okay, sir. Okay, so now, sir, I want to shift to my presentation. सर हे पीपीटी बाजूला ठेवून जोशी सरांना विचारते. एक मी ते सदाशिवराव भाऊंचं जे सापडलेली समाधी आहे, प्रवीण भोसल्यांनी हे केलेली, तर तो नाथपंथाचा मठ म्हणून त्यांनी तो चालू ठेवलेला आहे आणि सध्या 12वे महंत आहेत तिथे. आणि तो सांघी नावाचं गाव आहे ह्याच्यामध्ये रोहटकच्या बाजूला, आणि त्याच्यात 1761 मध्ये स्थापन झालेलं आहे. आणि इट इज व्हेरी इंटरेस्टिंग की त्याला त्यांनी नाथांचं कनेक्शन जोडून त्याला बरंच चालू ठेवलंय. मला नुसती तुम्हाला ते मी पाठवलं नसेल तर पाठवीन, बिकॉज दॅट इज टू मी इट्स व्हेरी इम्पॉर्टंट इन द सेन्स की सोशली नाथांचं असोसिएशन, म्हणजे हा माणूस मराठा इतक्या लांबून येऊन आपल्यासाठी लढला आणि त्याच्यामुळे त्याला जे काही विभूती असं जे समजलं, त्याच्यामुळे त्याला नाथपंथ, त्यांनी त्या मठावरती गोरक्ष संप्रदाय म्हणजे गोरक्षनाथांचा वगैरे असं धरून त्यांना नाथच म्हटलंय त्यांनी.
एनिवे ती केवळ समाधी केवळ तेवढं नाहीये, तिकडे दादा विश्वास का आखाडा असंही येते, म्हणजे विश्वासरावाचाही संबंध आहे त्याच्याशी. पण नाही, दादा विश्वासराव नाही, ह्याच्यात फक्त भाऊंचंच आहे. नाही आम्ही तिकडे गेलो होतो, मी देगलूरकर सर आणि शिंदे सर तिघे तिकडे गेलो होतो परमान एक्सकर्शन वरून. तर मी प्रत्यक्ष बघितले तिकडे, आणि ती दरवर्षी मंडळी पुण्यात येतात खास, कारण सदाशिवराव कनेक्शन. खूप इंटरेस्टिंग. हो मॅडम, हा हो मॅडम, बोला. जसं सदाशिवराव भाऊ पेशव्यांचे हे आपण सांगितलं ना, तसं राणी लक्ष्मीबाईची समाधी ग्वाल्हेरला जी आहे ती एका योग्याने हे केलेली आहे. सगळा इतिहास आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या या लोकांबद्दल उत्तर भारतातले हे जे साधू आहेत ना, त्यांच्या आदराच्या आणि श्रद्धेच्या भावना आहेत त्या. राणी लक्ष्मीबाईची समाधी एका सिद्ध पुरुषाने, एका सत्पुरुषांनी उभारलेली, आणि त्याच्या आश्रमामध्ये तिने प्राण सोडलेला आहे. आय विल टेल यू दॅट हिस्ट्री. राणी लक्ष्मीबाई. आणि सर वंडरफुल वंडरफुल. सर विशेष म्हणजे महाजी शिंदे आणि नाथ संप्रदाय यांचा पण खूप संबंध आलेला आहे, म्हणजे यांचे पण ग्रँट्स वगैरे काय आलेले अगदी जवळचा. असं महाजी शिंदे वगैरे त्या काळात पण म्हणजे आहे, असं एक दिसतं वातावरण नाथ ते संप्रदायाचं. वारकरी ऋषी आणि नाथपंथाशी आहे. तो जो ग्वाल्हेरचा जो मठ आहे, जो ढोलीबाचा मठ म्हणून म्हणतात बरं, तो ग्वाल्हेरचाच मठ आहे तो. Okay, Abhijit, so seconded तुझी suggestion, I will confirm and will work on it. Sufism also, आणि आणखीन जे काही suggestions येतील त्या. So I'll just continue because Padigar saraंच्या for Dr. Padigar I wanted to show this. Is he there, Dr. Padigar? Yeah. Okay. I just wanted to remember you said that Janubai Mandir, that Kubera on lion. Would be indication of a Jain connection. But then this is Amol Bankar is there today's seminar also, because he is also working on Nathapantha. And he has worked on Deulgaon Raja, the temple at Deulgaon Raja, which is not very far from here. I mean from Voleshwar. And this is the picture he has shared where you have Kubera on lion. And this is the Kubera on lion from Voleshwar. So that is one context. And then another is this photo I have taken from one of the books, and where this is, I mean, Kuber has many vahanas shown. This is a Tirthankara with Dharanendra and Padmavati, and this Kubera is now on a horse. This is in Mahalakshmi Mandap. This is also Dharanendra. This is actually called Navagraha Mandap or something. Navagraha Mandap it's called. But it is obviously a Jaina connection. And this is Dharanendra. And here Kubera, they have avoided controversy by showing the lion's body. This is the lion's body, but they have attached an elephant's head. No. Technically it can be called the Vyala. Okay. मग कुबेराचा व्याल वाहन असतं? नाही, परंतु सिंह व्याल no. It will be called Simha Vyala. Okay. So there then Dr. Padigar is partially right. Ki Simha Vahan Jainanचं जास्ती असतं म्हणून. Anyway, so this is, I'm just going back what he has already discussed, and which is very important because I had not noticed that this part is not finished. This part is finished. It is this small kind of things. Even here, he has noticed some things which I will, after I listen to the recording again. And this is again, I'm coming back to the, what the point I'm making is that the Siddhas, the images of the Siddhas which appear in Voleshwar, you notice they're definitely later because this had lost its spires, and this above whatever is original, there are beams inserted, and the beams bear the images of the Nathas. Here also in the this is obviously inserted, and this is one part which should have been attached to this. Even here you can see that the Dwara Shakha from the inside, you can see that this is inserted afterwards. These are all later additions. Okay, so then this is what I wanted to, because Siddhas I have not included in my book, but I think that needs to be added to any new Marathi edition or whatever.
Now, this is again, I'm coming back to, like I said, I keep saying that it is my firm belief that something will have to be done to look for the connection, because Voleshwar has so many parts from so many different places. So, where did they come from? And so, Abhijit asked me the correct question: where do we search and what do we look for? So, my next option is Marcirus. And why do I say Marcirus? Because numerous hero stones are found there, and I show you many hero stones are there lying around, and as usual, some of them have been combined in the restoration of the local temples. Very good images are there, and this is what both Vijay Sarde and Amol Bankar have referred to. This Bahudi and Kanna, that legend, oral legend, whatever legend, is depicted here. Another connection between Buleshwar and this is Buleshwar has this kind of an image which is called I don't know what Kautuka image, Ashir image, because this is there are three torsos and you can see 4 feet. And here also, this is an image from a much later temple in Marshiras. Again, same thing, 3 torsos combined with 4 feet. This I haven't understood. Amol and Vijay would be able to say whether this, because this is a man, whether it's a man or a woman, I'm not sure. But this is the hand, and this is something in between them, and I do not know what it means, but some connection or something to be followed. And this is the mutt I'm talking about. This is not a mutt. This is as it is called Kotai Mandir, and this is how the present state it is. And inside is an image of Mahishamardini, Durga Bhagavati, as Dr. Padigar called it. And this is there is a Shivalinga in front, and in the back wall is the Mahishasuramardini. It is not temple dedicated to Mahishasuramardini, but she is in the back wall. And this is the Mahishasuramardini on the Janga of the central shrine of Buleshwar. And this is this image cropped and pasted here. They're very similar. The stance of both the Devi and the head of the buffalo found at the back, the stance in the sense, the foot, and in general, there is a lot of similarity. And this is again, I'm Marathit Sutavarna Swargala Jatat तसं की this is the right side of that same temple, that Kotai Mandir. Now, why should, I don't know about architecture, but why this kind of wall is there, I do not know. But what I do know is that there is a mutt at Balsane, and which seems to have, and it is known to be a mutt, that is epigraphic evidence that it is a mutt, and it has a wall that looks like this. And of course, its walls are very simple, and the inside is also very simple. So I think this is, so I will stop sharing. Okay, so this is my presentation about what May I could. may I add a few things to what you have said? Sorry? May I add something? Please. That is what it's for. Last few slides which you show, which you Yeah. seem to call Matha, is an interesting thing. What is the orientation of this temple? I will have to check. I think it Where should would be you like it to, where will you like it to be? mostly. Okay, it should be looking north mostly. Okay, I have. So what I find during the course of my extensive study of particular kind of architecture, which I call educational architecture, the 10th, 14th centuries, that was the subject which I had chosen as a Infosys fellow in the Bhandarkar Oriental Institute, and extensively I surveyed the temples of this period and found that, you see, to the southern side of the main temple, okay, the Pashupata Shaiva temples, which at that period are called Kalamukha temples, okay, you have a structure which is very plain, okay, and what you have at best is the band which you saw on the temple which you showed, okay, there is a band on the wall, Okay. isn't it? Okay, and it would not have a superstructure. Instead, it would have in the front part a sloping roof. Okay.
So probably these were called actually in inscriptions as Saraswati Matas. Okay. Saraswati Matas, and they are secondary structures in a complex, Shaiva complex. Okay. Yes. So you have it in Baligame, for example. Kedareshwar Temple has it. Fortunately, much of it is surviving this Matha. Okay, that Kedareshwar Matha of the Kalamukhas. Then we have number of them in northern part of Karnataka, where we have triple shrine temples of the Kalamukhas dedicated to Shiva, Vishnu, and Surya. Okay, that is the combination always in Trikuta temples here, Kalamukha temples. And on the southern side of the temple, you would have this Saraswati Matha looking at the temple. So there will be an entrance provided to the temple from that side. That means south side also. Okay. So this is an interesting thing. You can verify if there is some Saraswati image there. Okay. Expect it very much there. Okay. And that may be a secondary structure associated with the main structure which may have been there, the Shaiva temple of the Kalamukhas of that time. Yeah. That is there. Another thing I forgot from what you showed. Let us have it later on. Okay, no problem. So there are also certain temples of Shiva with entrances from the south side, having a sloping roof on that side only. Okay. Such temples are also there. Those things I call as temple cum matha. Okay, temple cum matha. A number of specimens are there, particularly in the Haveri region of Karnataka, for such type of monuments. Temple cum mathas. If it was a full-fledged temple, the one which you showed, if it is a full-fledged temple, then it would have the Famsana superstructure. Okay. That is significant, yes. Yeah. Very significant. Dr. Padigar, can I ask you a question? Definitely. Yeah, sir, I just wanted to know what is the internal architecture? I mean, they call it Matha. Is it a very generic name? Yeah. Or they have some special architecture inside? I mean, the rooms wise, the compartments wise, the verandas. Is it a Chatushala type thing? Varieties in them. Normal tradition is to have 3 compartments at the rear of a large hall. Okay. And at the front, a oblong entrance with sloping roof. The roof over the hall would be flat. There would be no superstructure. Wall would be plain. Okay. And inside, in the central chamber, there would be Saraswati image, and the two chambers on the sides were used by the Sthanacharyas of Kalamukha Matas. Yeah, thank you, sir. Yeah, Dr. Kanetkar, this is what I actually wanted to know. What are we looking for? If there is a stereotypical kind of a architecture that we are looking for, then these are very good insights, actually. Actually, I have absolutely no clue. That's why I, pass it on to you, because you asked me what am I going to look for. What I want to look for, it will not be, it cannot be touched because of the AS and because of the structure. What I feel is that the lower portion of Voleshwar, which is totally sealed in, has to been, it must have had something, especially because these false. These Devakoshas on all 4 sides. Why make them? If you're going to build a wall, build a wall. No? Anyway, that apart, I just wanted to ask Dr. Padigar something else. Maybe some next time we have more time. In the temples, Amruteshwar temple, below Harishchandragarh, but in that the same hill, and Siddheshwar at Akola, I think Siddheshwar at Akola, there are the 2 entrances to the Garbhagruha. One is the main attached, that Sabha Mandap is attached to that, and the other one is just an entrance. Does that, what does it mean? Just one room and... I could not catch your point actually. Does the Garbhagriha have it or the hall has it?
I will, I do not want to spend everyone's time here. I'll send you by email the Yeah. plans, the two Yeah. plans of You find that. temples, Yeah. because it is strange to have two entrances to the Garbhagriha. Yeah. But it is there No, in no, sir. not at all. At Kokamthan, for example, for the Garbhagriha, there are two entrances. There is the side entrance, which was probably meant for the priest or the acharya or somebody, and the normal entrance is for the common people. If that is Kokamthan is there. Kokamtan and this Amruteshwar also, Ratanwadi, that has that plan is there. I have not seen, so No, I will, I can send the, share the plans. Anyway, I must thank everybody for being patient, and I thank Dr. Joshi for accepting our invitation, and Dr. Padikar sir and Dr. Zamkhedkar sir. And so this I'm going to say is the end of the Voleshwar seminar that I've been trying to do, but we will definitely have one for Nathapanta with Dr. Joshi and Sufism also. If you all like it, then no problem. yeah, sure. Yeah, we will do that, sir. So thank you all. And now, shall we say, shall we leave now? Yes, thank you very much. Yeah, thank you, madam. Thank you very much, madam. Thank you, ma'am. Thank you, sir. Thank you, sir. Okay. Thank you. Thank you. Thank you. Thanks. Thank you. And Thank you, ma'am. Okay. So shall I? I'll You end the can- meeting, ma'am. Okay. Thank you. And the recording. Thank you. Yeah, फार I'll छान send the वाटलं recording. मॅडम, धन्यवाद. तर काय आपण आला त्याच्यातच मला खूप महत्व आहे. नाही हो, मला ऐकायला हे सगळं मला नवीन आहे. म्हणजे अशी उडत माहिती थोडीशी एवढंच आहे, पण खरं म्हणजे चांगलं वाचायला पाहिजे. त्या निमित्ताने आता मी वाचेन, कारण तुम्हाला मी सांगितलंय ना की मी देतो म्हणून. ओके. येस. मी जरा ते माझ्या पद्धतीने लिहीन, कारण माझा बाकीच्या विषयात काही प्रवेश नाहीये. नाही सर. तुम्ही ते पाहू शकाल. हा, मला ते म्हणजे सगळ्यात काय सांगते मी की नाथ संप्रदायाचा सुद्धा किंवा कोणत्याही रिलिजनचा होता ना, तेव्हा ही लोक चालत कन्याकुमारी पासून काश्मीरला जायची आणि वाटेत सगळीकडे डिस्कशन्स होत असणार, आणि आपण म्हणजे त्याचं फार मिनिएचर आणि फार लोअर लेवलवरचं, पण अशा तऱ्हेची देवाणघेवाण व्हायला पाहिजे. म्हणजे मॅडम, मला हे रस काय, त्याचं एक कारण सांगतो की माझा सगळा जो काही एक कामाचा भाग आहे आणि मला ज्याच्यामध्ये खूपच रस आहे असा म्हणजे एन्शंट पिरियड, प्राचीन काळाचा शेवट हा जो भाग आहे, म्हणजे 10व्या शतकापासून 12व्या शतकापर्यंत, आणि वज्रयानाचे जे काही मी अभ्यास काही ग्रंथांचा केला आहे ते सगळे त्या काळातच त्यांची निर्मिती झाली. म्हणजे लेट म्हणता येईल. अगदी वज्रयान सुरुवातीचा ग्रंथ समजा गुह्य समाज तंत्र मांडला तर तो साधारण 4व्या-5व्या शतकामध्ये मांडतात. त्याच्याही पूर्वी थोडेसे त्याचे एलिमेंट मंजुश्री मूलकल्पामध्ये आहे, आणि त्याचा सुद्धा काळ 2ऱ्यापासून 8व्या शतकापर्यंत, कारण एक संध तो ग्रंथ नाहीये, होमोजिनस नाहीये. पण त्याच्या पुढचे जे आहेत म्हणजे कालचक्र तंत्र त्यातला शेवटचा ग्रंथ आहे, आणि त्याच्या आगेमागे ज्या काही ग्रंथ निर्माण झालेले आहेत त्या सगळ्या ग्रंथांचा संबंध या सगळ्या वज्रयानाचा, त्यातल्या सिद्धांचा, योगी आणि योगिनींचा, नाथ संप्रदायाशी आणि इतर अनेक काश्मीर शैविजमशी होता. आणि या सगळ्या संप्रदाय, वेगवेगळ्या धार्मिक संप्रदाय किंवा ज्याला अगदी धार्मिक म्हणतात, हे वेगळे कल्ट्स आहेत. ज्याला या कल्ट्सचा जे काही आदान प्रदान आहे, इंटरॅक्शन आहे, आणि त्याचं जे काही प्रतिबिंब त्यांच्या वाङ्मयात पडतं, हा सगळा विषय एक अभ्यासाचा विषय, आणि त्याच्या संबंधी मला काम करण्याची काही इच्छा आहे. आणि त्यामुळे निदान काही त्यातला एखादा जरी भाग मला थोडासा त्याच्या संबंधी करता आला ते आनंद वाटेल. आणि म्हणून मी याच्यामध्ये, तुम्ही जेव्हा म्हटलं तेव्हा माझ्या डोक्यात झालं की आता आपण या निमित्ताने हा अभ्यास करूया. त्याचा फायदा आम्हालाच होणार आहे. मला तर फारच होणार आहे, कारण काय आहे, नुसते बौद्ध ग्रंथ वाचून चालत नाही. मी सांगितलं आता त्यांनी जे पैशाची सांगितलं, प्राकृत सांगितला, किंवा लेट हे जे काही प्राकृत वाङ्मय आहे, म्हणजे अपभ्रंश म्हणूयात आपण, अपभ्रंश वाङ्मय आहे. त्या बौद्ध अपभ्रंश जे दोहाकोश वगैरे का या राहुल संस्कृतांनी छापलेले आहेत, ते सारापाद आणि मगाशी कृष्णपादाचं नाव ज्या ते काढणं आहे, असे हे बौद्ध आचार्य सिद्ध आहेत. त्यांनी अपभ्रंश भाषेमध्ये ज्या काही चर्यागीती किंवा दोहाकोश लिहिलेले आहेत
त्यांची मोठी ट्रॅडिशन आहे, परंपरा, आणि आजही चर्या गीतेची परंपरा या तुमच्या नेपाळमध्ये जे काही वज्रयानी आहेत, वज्राचारी आहेत, त्या वज्राचार्यांच्या मध्ये ती आजही आहे. त्यात ते परफॉर्मन्स आहे त्यांचा, गाणं आणि नृत्य आहे, आणि ते सगळे ते अत्यंत गूढ अशा प्रकारचे जे दोहे किंवा ते चर्या गीते, त्याचा अर्थही गूढ आहे, सिम्बॉलिक आहे. त्यामुळे हे सगळं वाचताना मला ते जाणवतं. आणि तो वज्रयानामधली साधना जो भाग आहे तो सगळा सेक्शुअल असं म्हणतात, पण ती खऱ्या अर्थाने सेक्शुअल नाहीये, पण तो आहे स्त्री पुरुष संबंधातून पुढे मुक्ती कशी मिळवायची ह्याच जन्मी, हा सगळा भाग तो आहे. आणि हे सगळं करताना इतर संप्रदायामध्ये सुद्धा ज्या परंपरा आहेत त्यांचाही अभ्यास केला पाहिजे. त्याचं थोडं थोडं कुठेतरी आपल्याला या काश्मीर आपलं वज्रयानी ग्रंथांच्या मध्ये दिसतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे संस्कृतमध्ये जे ग्रंथ आहेत त्यामधल्या त्याच श्लोक, त्याच गाथा ह्या तुम्हाला इतर परंपरेमध्ये दिसतात, काश्मीर शैविझम मध्ये दिसतात. हा सगळा मी एका वाङ्मयीन अभ्यासा म्हणूनच केलेला आहे. टेक्स्चर क्रिटिसिझमच्या अंगाने, हिस्टॉरिकल स्टडीच्या अंगाने, त्याचे सोर्सेस काय, धागेदोरे काय. आणि मोठी कॉन्ट्रोवर्सी आहे ती. अलेक्सिस सँडरसनने अगदी लावून धरलं होतं की वज्रयानाच्या सगळं जे आहे ते बौद्ध काश्मीर शैविझम मधून त्यांनी उसनवारी नुसती कॉपी केली, अगदी प्लेजरिझम असा शब्द सुरुवातीला वापरला, पण ते एका योगिनी तंत्र या विशिष्ट ग्रंथाबद्दल होतं. त्यांनी जनरलायझेशन केलं आणि नंतर मग त्यांनी ते मागं घेऊन थोडीशी सावधगिरीची भूमिका घेतली. त्यांच्यावर रेग ह्या इंग्लंडमधल्या फार सिनियर स्कॉलर आहेत, त्यांनी त्याचं खंडन केलं, आणखी लोकांनी ग्रेनी केलं. ही सगळी जी आहे ती कॉन्ट्रोवर्सी मी माझ्या एका निबंधात मांडली, वेदिझम अँड बुद्धिझम या विषयावर. ह्या सगळ्या गोष्टी अशा थोड्या थोड्या अभ्यास मी त्याचा केला आहे, पण अधिक करण्याची त्यानिमित्ताने मला काही संधी मिळते आहे, पाहतोय. ठीक आहे, धन्यवाद. थँक्यू सर. ठीक नमस्ते. आहे. ओके. So, Mr. Riddhi, I'm still left with the riddle of what do the triadic panels represent. But anyway, so Yes, we ma'am. will continue. Okay, sir. Thank you.